शिवसंग्राम संघटनेनं भाजपपासून स्वतःला वेगळं केलंय, मात्र महायुती आणि महाविकास आघाडीच्या पैकी कोणत्याच आघाडीला त्यांनी पाठिंबा दिलेला नाहीये. शिवसंग्राम का विभक्त झाली ते सविस्तरपणे पाहूयात. स्वर्गीय विनायक मेटे यांच्या शिवसंग्राम संघटनेनं आज महत्वाचा निर्णय घेतलाय. अनेक वर्षांपासून भाजपसोबत राहिलेल्या शिवसंग्राम संघटनेनं भाजपसोबत फारकत घेत मोठा निर्णय घेतला. पुण्यात राज्यस्तरीय झालेल्या बैठकीत महायुतीतून बाहेर पडत महाविकास आघाडी आणि महायुतीला पाठिंबा न देता तटस्थ भूमिका जाहीर केली आहे. लोकसभा होईपर्यंत, लोकसभेची निवडणूक पूर्ण होईपर्यंत आपण राज्यामध्ये शिवसंग्राम म्हणून तटस्थेची भूमिका घ्यायची, तटस्थ राहायचं, कोणत्याच पक्षाच्या समर्थनार्थ भूमिका घ्यायची नाही, असा निर्णय या राज्य कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये झालेला. मध्यंतरी ज्योती मेटे यांनी शरद पवार यांचीही भेट घेतली होती. या भेटीनंतर त्या शरद पवार पक्षात प्रवेश करणार अशी चर्चाही सुरू झाली होती. मात्र त्यानंतर त्यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि या सगळ्या द्विधा मनस्थितीत असलेल्या ज्योती मेटे यांनी काही दिवसांपूर्वी लोकसभा निवडणूक न लढण्याचा निर्णय घेतला आणि आज अखेर तटस्थ राहण्याची भूमिका घेतली. शिवसंग्राम या संघटनेची मराठवाड्यात आणि खास करून बीड जिल्ह्यात मोठी ताकद आहे. बीडमध्ये आता भाजपकडून पंकजा मुंडे तर महाविकास आघाडीकडून बजरंग सोनावणे अशी लढत आहे. या निवडणुकीत मराठा आरक्षणावरून मराठा ओबीसी असाही वाद सुरू झालेला होता. त्याच पार्श्वभूमीवर शिवसंग्राम संघटनेची भूमिका अतिशय महत्वाची होती. मात्र कुठेही सूर न जुळल्यामुळे आज अखेर मेटे यांनी तटस्थ राहण्याची भूमिका घेतली आहे. राज्य कार्यकारिणीच्या बैठकी पश्चात लोकसभा 2024 निवडणुकांच्या अनुषंगाने शिवसंग्रामने सध्या तटस्थ राहण्याचा निर्णय केलेला आहे आणि लोकसभा निवडणुका पार पडल्यानंतर शिवसंग्राम आपल्या विधानसभेच्या भूमिकेची मांडणी परत एकदा नव्याने करणार आहे. लोकसभा निवडणूक झाल्यानंतर विधानसभा निवडणुकीआधी शिवसंग्राम संघटना पुन्हा बैठक घेऊन निर्णय घेईल. विधानसभेच्या आम्ही 12 जागा लढण्यावर ठाम आहोत आणि तशी तयारी सुरू केली असल्याचं मेटे यांचं म्हणणं आहे. 11 विधानसभा मतदारसंघाची चाचपणी आहे. निवडणूक लढविण्याच्या अनुषंगाने ज्या काही अनुषंगिक बाबी असतात त्या सगळ्या बाबींची सखोल तपासणी केल्यानंतरच या निर्णयाप्रत आले की जनतेची जरी मागणी असेल आणि जनतेच्या हिताचा आदर करण्यासाठीच, परत एकदा मी रिपीट करते की जनतेच्या हिताचा आदर करण्यासाठीच या 11 विधानसभा मतदारसंघांमध्ये सखोल पाहणी करून अनेकांशी चर्चा केल्यानंतर हा निर्णय घेतलेला आहे. महायुतीत योग्य मान सन्मान न मिळाल्यामुळे आज अखेर महायुतीतील आणखीन एक घटक पक्ष भाजपापासून दुरावलाय. दुसरीकडे ऐन लोकसभा निवडणुकीत तटस्थ राहण्याची भूमिका घेतल्यानंतर शिवसंग्राम संघटनेचं भवितव्य काय असा प्रश्नही उपस्थित होतोय. अमोल धर्माधिकारी, लोकशाही मराठी, पुणे. लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.